आपण पाहणार आहे की हे इनपुट स्विच देऊन हा लाईट कसा ऑन ऑफ करायचा. ठीक आहे ना. तर ह्याचा आधी प्रोग्राम बघू आपण. प्रोग्राम सोपा आहे, सीमध्ये प्रोग्राम आहे. तर हा प्रोग्राम आहे. ठीक आहे ना. इथं बघा काय आपला स्विच पोर्ट असणार आहे पोर्ट फर्स्टमधलं पिन नंबर 3 आणि पोर्ट इथं आपण जोडणार आपला LED पिन नंबर 5ला पोर्ट 3च्या. तर हे बघा प्रोग्राम सोपा प्रोग्राम आहे. आपण इनिशियली प्रोग्राम स्विच हे ऑन ठेवलं आणि LED ऑफ ठेवला आणि इफ कंडिशन टाकलं. बटन जेव्हा आपण प्रेस करून जेव्हा ते इनपुट 0 मिळून तेव्हा LED ऑन होणार आणि ते LED 0 असणार. ठीक आहे ना. ह्याची एक्सपायर तयार केलेली आहे. तर कशी काय ते पण बघू. तर आता आपण हे जो स्टार्टमध्ये आणि इथे सर्च करू किल. बघा इथं आले हे. ठीक आहे ना. हे ओपन केलं. मी तुम्हाला दाखवतो डेमो. मी तुम्हाला ऑलरेडी सह एक्सपाईल पण सांगितलं आहे कसं तयार करायच्या. ते द्यायचं कशामध्ये प्रोजेक्टमध्ये. नंतर न्यू प्रोजेक्ट आता आपण नाव देऊ. आता आपण हे नाव देऊ काय LED .c. नंतर नेक्स्ट करू. नंतर आपला जो आहे ना हा कोणत्या कंपनीचा ते करायचं सिलेक्ट. तर ॲड मेल इथे ॲड मेल. नंतर 89C51 हे बघा इथे भेटलं 89C51 आणि ह्याचं तुम्ही बघू शकता ज्या आपलं कॉन्फिगरेशन ॲशीचं काय काय. ठीक आहे. नंतर ओके. नंतर हे नो करायचं. स्टँडर्ड कोड आपल्याला घ्यायचा नाही आहे. ठीक आहे ना. नो करायचं. इथं बघा फाईल आली. ह्या डबा क्लिक करायचं. आपण काय नाव दिलं त्याला LED दिलं ना. LED.c आले. याला ओके काय करायचं. ॲड आणि क्लोज. आता इथं बघा ऑप्शन आले. याकडे बघा इथं ऑप्शन आले. ठीक आहे ना. आपण तो प्रोग्राम मी तुम्हाला दाखवला होता. हे बघा हा धरू इथं आपण. ठीक आहे ना. असं करायचं. हा प्रोग्राम त्यांना कॉपी करायचा. नंतर इथं जायचं आउटपुटमध्ये. नंतर इथं क्रिएट हेक्स फाईल म्हणून क्लिक घ्यायचं. ठीक आहे. आणि नंतर करायचं ओके. नंतर आपण मग जायचं डायरेक्ट क्लिक. नंतर बटन जायचं डिबगमध्ये. ठीक आहे ना. सेट टार्गेट. नंतर हे बघा इथं आले काय क्रिएटिंग हेक्स फाईल. ठीक आहे ना. तुम्ही अशाप्रमाणे हेक्स फाईल दाखवू शकता. तुम्ही जस्ट तुम्हाला दाखवा डेमो म्हणून कसं तयार करायचा. तर मी असंच हेक्स फाईल तयार केलेलं आहे सर्व ह्याच्या प्रोग्रामच्या. आता बघा आपलं काय असणार आहे. आता आपण काय करू ह्यामध्ये प्रोग्राम लोड करू का. बस आपला ऑन केला. हा ऑन झाला किट. ठीक आहे. किट ऑन झाली. तर आपले सॉफ्टवेअर ओपन केलं आपण. इथं लोड फाईल धरलं. हा बघा हा प्रोग्राम मी. ठीक आहे ना. LED ऑन ऑफ ह्याला ओपन करायचा. ठीक आहे. नंतर अपडेट चिप करायचं आणि सोबत हे बटन पण दाबायचं. बटन दाबलं की मग असं एरर येईल. ह्याला पण ओके करायचं. ठीक आहे ना. हे बघा प्रोग्राम अपलोड झाला. ठीक आहे. आपण आता त्याचे कनेक्शन करू. कनेक्शन काय काय. तर हे बघा पहिल्यांदा ही आपली जी हे ना ही इनपुट स्विच ह्याची ही पिन दिली इथून दिली ग्राउंडला. ठीक आहे ना. हे आपलं ग्राउंड सप्लाय. नंतर ही पिन दिली इथं. ही आपली कोणती आहे आपली हे ना इनपुट आहे ना. हे बघा इथं स्विच पोर्ट 1.3 हा पोर्ट 1 आहे. ठीक आहे. हा पोर्ट 1 त्यातले पिन नंबर 3 0 1 2 3 म्हणून मी इथं दिलं. ठीक आहे. आपण जोडायचा नाही आपल्याला LED पोर्ट 3.5 पोर्ट 3 हा. नंतर ही पिन ही घेतली ही पोर्ट 5 ही पोर्ट 3.5ची पिन आहे. ही घेतली इथं ह्या आपल्या LEDला दिली. ठीक आहे ना. इथं LED दिली आणि ही आपल्या LEDच्या पास पिन आहे पॉवर सप्लाय. म्हणजे तुम्ही बघू शकता जी आहे ना मॅन्युअल ह्यात मी टाकले पिन कॉन्फिगरेशन. तर हे बघा हे LEDचे
हे आपलं जे आपण देणार तिथं आणि ही इथं देणार +5 व्होल्ट. ठीक आहे, तसं मग इथं हे +5 व्होल्टची पिन आहे आणि ही आपली सर्व इनपुटची पिन आहे. मग आता बघा मी चेंज केलं, इनपुट चेंज झाला. ठीक आहे ना, ही आपल्या इनपुटची पिन आहे. असं मी केलं आहे. आता आपण चेक करून बघू. ठीक आहे ना, आपण अपलोड केला त्यामध्ये आपण चेक करू. बघा हे आता पोर्ट हे ना, हे बघा बल्ब ऑन ऑफ होतो आहे. ठीक आहे, ओके, काम करत आहे. आपण बटन दाबलं की LED ऑफ होतं, बटन थोडं LED लागतो. आपल्याला हे कसं कोण समजा मी बटन लावायचं LED ऑन व्हायला पाहिजे है ना. त्या पत्र काय आहे प्रोग्राममध्ये हे आहे ना, इथं इफ इल्स ते पत्र टाकायचं, LED इथं 0 आणि इथं 1 टाकायचं. हे होणार उलटं. तुम्ही इथं 0 टाकलं इथं 1 टाकलं काय होणार, बटन दाबलं की LED ऑन होईल नाही तर ऑफ होईल. ठीक आहे, तुम्हाला इथं प्रोग्राम चेंज करता येतो. ठीक आहे, थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. काय सुद्धा आहेत तुम्हाला पण काय प्रॉब्लेम असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. ओके, थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.